ख्रिस्ताच्या मार्गाने आम्ही चालत नाही, तर जगातल्या ज्या गोष्टी आहेत त्याप्रमाणे आम्ही आमचं जीवन आमचं जगत. क्रूसाचा मार्ग आहे तर सार्वकालिक जीवनाचे सर्व आशीर्वाद. आणि जर क्रूसाचा मार्गच जीवनामध्ये नाही तर मग सकाळी उठणं, संध्याकाळी घरी येणं कामावरून आणि त्याच्यानंतर मग कुटुंबामध्ये जेवण करणं, झोपणं, पुन्हा सोमवार ते शुक्रवारपर्यंत ही दिनचर्या, रविवारी मग फक्त मंदिरामध्ये येणं, उपासना भेटणं, परत आहे तसं सोमवारची त्या याला म्हटलेलं आहे जगिक जीवन. याला आम्ही क्रूसाचा मार्ग म्हणत नाही. जीवनामध्ये आमच्या आध्यात्मिकता नाही. क्रूसाचा मार्ग आहे तर आम्हाला सार्वकालिक जीवनाचे आशीर्वाद देईल. जे आम्ही शुभवर्तमान ऐकलेलं यामध्ये त्याच्या शिष्यांना येशू ख्रिस्ताने विचारलं, लोक मला कोण म्हणून ओळखतात, लोक मला कोण म्हणून ओळखतात. त्यावेळी शिष्य काय म्हटले, आपण संदेशी आहात, आपण इर्माय आहात, आपण बाप्तिस्मा करणारा योहान आहात, आपण एलिया आहात, असे लोक तुम्हाला म्हणतात. लोक तुम्हाला अशी ओळख तुमच्याबद्दल सांगतात. मग येशू ख्रिस्त त्यांना विचारलं, पण तुम्ही मला कोण म्हणून ओळखता, तुम्ही मला कोण म्हणून म्हणता. तेव्हा ते काय म्हटले, पेत्र काय म्हणाला, पेत्र म्हणाला, आपण तर देवाचे पुत्र ख्रिस्त आहात, आपण देवाचे पुत्र ख्रिस्त आहात. आणि मग प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला सर्व आशीर्वादाविषयी सांगितलं. पहा, मी काय करेन, जर तुम्ही मला ख्रिस्त म्हणून ओळखता, देवाचा पुत्र आहे म्हणून तुम्ही बोलता, सांगता, मुका तुमच्या जर ह्या गोष्टी आहेत, हे सत्य तुम्ही प्रगट करता. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने त्यावेळेस तर म्हटलं की तू बोललेला नाही आहे, परमेश्वराने तुला सांगितलं, परमेश्वराने तुला हे प्रगट केलं आणि त्यामुळे तू हे बोलला. म्हणजे आत्म्याद्वारे तू बोलतो, आत्मा त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे तो बोलला की आपण ख्रिस्त देवाचे पुत्र आहात. आणि मग लागले प्रभू येशू त्याला काय म्हटला, तुझ्याद्वारे मी काय कर, माझी मंडळी स्थापन, माझी मंडळी रची. पुढे आशीर्वाद दिले, अधोलोकाच्या मंडळीसमोर काही चालणार नाही. मी तुला स्वर्गातील सर्व किल्ल्या देईन. तू जे काही पृथ्वीवरती करल ते स्वर्गात केलं जाईल, आणि जे काय तू पृथ्वीवरती मोकळे करेल ते स्वर्गामध्ये मोकळे केलं जाईल, जे बंद केलं जाईल ते स्वर्गामध्ये बंद केलं. हे सर्व आशीर्वाद काय आहे, कारण की ख्रिस्त जो क्रूस आहे याबद्दल पेत्र बोलला की हाच खरा क्रूसाचा मार्ग आहे. आणि याला आम्ही ज्यावेळेस या गोष्टींचा आम्ही विचार करतो त्यावेळेस आम्हाला संत पौल म्हणतो. कोरिन्थीकरात दुसरे पत्र 4 अध्याय आणि 7 ते 14 हे वचन जे आम्ही वाचले, या वचनामध्ये काय सांगितलं, संत पौल मग काय म्हणतो आम्हाला. संत पौल म्हणतो की आम्ही जे आहोत, काय वचन आहे, पहिलंच वचन काय आहे, येस, संपत्ती म्हणजे संपत्ती माझ्याकडे आहे, संपत्ती तुमच्याकडे आहे, सर्वांकडे संपत्ती या जगतामध्ये सर्व संपत्तीसाठी आहेत. संपत्ती बनवतात, जमा करतात, राखून ठेवतात, नाही का. संपत्तीचे अनेक मार्ग, कुणी बँकेमध्ये ठेवतं, कुणी जमीन घेऊन ठेवतं, कुणी प्लॉट बांधतं, कुणी बिल्डिंग बांधतं, नाही का. भविष्याच्या गोष्टीसाठी सर्व काही नियोजन करतात. याला संपत्ती म्हणलेला आहे आणि संपत्तीसाठी सर्वांची धडपड आहे. पण संत पौल म्हणतो तुमची संपत्ती ही काय असावी, तुमची संपत्ती ही काय असावी. आमची संपत्ती सुवार्थ आहे, आमची संपत्ती सुवार्थ आहे. आणि या सुवार्थेला दुसरं नाव संत पौल म्हणतो की ही संपत्ती आहे. आणि ही संपत्ती कुठे आहे, तर ही संपत्ती एका भांड्यामध्ये, मडक्यामध्ये आहे. पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, ही संपत्ती मानवाच्या शरीरामध्ये आहे. आपण थिओलॉजिकल प्रमाणे विचार करायचा, आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार करायचा. आणि म्हणून आमची संपत्ती, संत पौल म्हणतो की शरीर तुमचं हे संपत्ती आहे. शरीराला उपमा संत पौल देतो, मडकं, भांड, नाही का. आणि हे मडकं, हे भांड कसं आहे, तर थोडं पिचलेलं आहे, थोडं तुटलेलं पण देखील आहे, आकार विरेज आहे, आकार आहे किंवा नाही. मडक्याला तर चांगला आकार कुंभार देतो, परंतु आपल्या मडक्याविषयी, आपल्या भांड्याविषयी तो म्हणतो की पिचलेलं, तुटलेलं आहे, ओबड धोबड आहे, उंच आहे, बुटका आहे, या कमी उंचीचा आहे, याप्रमाणे संत पौल म्हणजेच की मानव कसा आहे. मग आपल्या जीवनाकडे आम्ही विचार करीत असताना आम्ही कसे आहोत, तर आम्ही हिंडलेले, दीन झालेले आहोत, कष्टी झालेले आहोत, खूप ओझ्यांनी भरलेले आहोत. म्हणून प्रभू
येशू ख्रिस्त म्हटला, हो कष्टी भारतीय तुम्ही सर्व मजकडे या. आम्ही कष्टी झालेलो आहोत. आम्ही जगातील गोष्टीमुळे आम्ही आम्हावरती ओझ आहे. आणि मग या ओझ्याला कष्टी जीवनाला आणि हे आमचं हे शरीर आहे याला सण कोण म्हणतो की एका भांड्याप्रमाणे मटक्याप्रमाणे. आणि यामध्ये संपत्ती आहे. आम्ही काय म्हणतो, यामध्ये हे शरीर आमचं मी सांगितलं आणि या शरीरामध्ये मग ती संपत्ती आहे. आणि ती संपत्ती म्हणजेच काय म्हटलं तुम्ही? संपत्ती काय सांगितलं मी? सुवार्ता. या शरीरामध्ये कसंही असो, बोलता येत नाही, कळत नाही, वाचता येत नाही, पण संपत्ती आहे त्याच्यामध्ये. आणि ही संपत्ती म्हणजे पेत्र लगेच म्हटला की आपण देवाचे पुत्र ख्रिस्तस्या. त्याच्याकडे असलेली संपत्ती आत्म्याद्वारे तो बोलला. आम्हाला या ठिकाणी आम्ही जे आहोत दीन दुबळे दीन ओझ्याने भरलेले कष्टी असे आहोत. आणि आमच्यामध्ये जी संपत्ती आहे, देवाला देखील एक भांड आहे, देवाला देखील एक शरीर आहे परमेश्वराला. आणि ते काय आहे? सर बोलाने आपल्याला म्हटलं, मडक्याचं उदाहरण तुम्हाला मला दिलेलं आहे. आता देवाचं भांड, देवाचं मडकं हे काय असेल? देवाचं शरीर काय? बोला. अहो, देवाचं शरीर येशू ख्रिस्त आहे. येशू ख्रिस्तच हा देवाचं शरीर आहे ना. आणि ते भांड आहे, जे शरीर आहे, ज्या शरीरामध्ये सुवार्ता देवराज्याची येशू ख्रिस्ताकडे आहे. आणि येशू ख्रिस्त जर हे शरीर आहे, ज्याप्रमाणे दीन दुबळा मला नाव दिलं, तुम्हाला नाव दिलं संत पौलाने, तर येशू ख्रिस्ताला आम्ही काय नाव देऊ? आणि हे वचन आम्ही आत्ताच वाचलं, कांबळे बंधूंनी वाचलं. काय वाचलं त्यांनी? यशाच्या ग्रंथामध्ये ख्रिस्ताविषयी काय वाचलं? काय सांगितलं येशू ख्रिस्ताविषयी यशाने? हा बोला, ऐकलं आपण. म्हणून मी ते ग्रुपवरती वचनं टाकत असतो की तुम्ही वाचा. धिक्कारलेला, रूप नसलेला, ओझांनी भरलेला, अंकुरासारखा वाढलेला, पाव असं रूप नाही, सौंदर्य नाहीये. अहो, हे शरीर आहे देवाचं. याला कुठं भांडाचं म्हटलेलं आहे की जे ओझ्याने भरलेलं आहे, पापांनी भरलेलं आहे, हे शरीर आहे. आणि या शरीरामध्ये सुवार्ता देवराज्याची परमेश्वराची आहे. आणि या सुवार्तेला, या संपत्तीला संपूर्ण होतो हिरा. तुमच्याकडे संपत्ती आहे म्हणजे तुमच्याकडे हिरा आहे. हिरा कसा असतो? चमकणार. कसा चमकतो? एखाद्या प्रदर्शनामध्ये येतो असतो, तो फिरवला जातो आणि तो जेव्हा फिरतो त्याच्यावरती प्रकाश पडतो, तो प्रकाश चटकनी पुन्हा तो रिफ्लेक्ट होतो, नाही का? आपल्या तोंडावर, आपल्या डोळ्यांवर येतो. ती चमक आपल्या डोळ्यात काही क्षणासाठी असतो, तो असा फिरत असतो. त्या ती चमक, प्रकाश जो आहे ना, ते आपण याला संत म्हणतो की तुम्ही हिरा. आणि हिरा म्हणजे तुमच्याकडे संपत्ती म्हणजे सुरुवात. प्रभू येशू ख्रिस्त देवाच्या राज्यामध्ये हिरा असा आहे. कितीतरी नावं दिली त्या प्रभू येशू ख्रिस्ताला. ते यशाच्या ग्रंथामध्ये यशाने ख्रिस्तपूर्व 700-800च्या या समयामध्ये सांगितले. ते वचन आपण वाचले. आता हा प्रकाश, हा तेज जे आहे, ज्याला हिरा असं म्हटलेलं आहे, त्याविषयी आम्ही पाहतो वचन शास्त्रीच्या पुस्तकामध्ये 7वा अध्याय पाहतो. शास्त्रीचं पुस्तक त्याचा 7वा अध्याय. आणि यामध्ये गिदोनाला मिद्यानी लोकांवरती जय मिळवायचा होता. मिद्यानी लोक जे लाखो आहेत. तर घरी गेल्यानंतर वाचा, कारण हे वचन खूप मोठे. मी तुम्हाला थोडक्यात त्याच्याविषयी सांगतो. मग वचनाकडे आपण हे उदाहरण फार महत्त्वाचं आहे. गिदोनाला परमेश्वराने सांगितलं, तुला मिद्यानी लोक मी तुझ्या हाती देईन.
ते लाखो लोक जेव्हा ती लढाई करून आलेले, आता ते कधी तुमच्यावरती हल्ला करणार. आणि गिदोनाला सांगितलं, बघ ते लोक मी तुझ्या हाती देतो, ते लोक सगळे मी तुझ्या हाती देतो, पण मी जसं सांगेन त्याप्रमाणे तू कर. तुझ्याकडे पण लोक भरपूर आहेत, पण तुमच्यापेक्षा ते जास्ती आहे. मग ठीक आहे, काम करू आपण, जे लोक तुझ्याकडे त्यातले 10,000 लोक निवडून घे. जरी गेल्यानंतर वाचाय 10,000 यातून तू निवडून घे आणि तू एका डोंगरावरती माझ्या संगती ये, मी सांगतो त्याप्रमाणे तुला करायचं. मग ते 10,000 लोक आली, गिदोनासमोर उभे राहिले. आणि मग परमेश्वर त्याला म्हटला, 10,000 लोक जे आहेत ना ते खूप आहेत, बाकी लोकांना घरी जाते. आता मी तुला सांगतो त्याप्रमाणे, ज्यामध्ये काय लोक अशी निवड की जे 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 मी सांगतो त्याप्रमाणे ते करते, त्यांना पानवटीकडे घेऊन चल. पानवटीकडे गिदोन घेऊन गेला आणि त्या सैन्यांना सांगितलं, परमेश्वराने सांगितलं की या लोकांना सांग की तुम्ही या पानवटीमध्ये असलेलं पाणी प्या, पाणी प्यायचं आहे त्यांना. आणि पाणी पित असताना ते कशा तऱ्हेने पाणी पितात आपण पाहूया. मी यातील जे सैन्य होते ते पाणी पित असताना कठड्यावरून काही लोक जे आहेत ते कुत्रात साठून पाणी पितो त्याप्रमाणे ते पाणी पितो. काही जण गुडघ्यावरती आले, गुडघ्यावरती त्यांनी पाणी पिलं. आता जे कुत्रा चाटून पाणी पितो याप्रमाणे जे सैन्य पाणी पिले तेवढंच देवाने निवडले. आणि बाकी जे गुडघ्यावरती येऊन पाणी पिले त्यांना म्हटलं त्यांना घरी जाऊ, त्यांना आपल्या घराला घेऊन नका. गिदोन म्हटलं हे असं कसं, तसंच आहे, 300 लोकच आपल्याला पाहिजे. गिदोन म्हटलं 300 लोकात कसं आपण त्यांच्यावरती हमला करू, ते तर लाखो लोक आहे. म्हणजे हेच आहे, तुम्हाला मी 300 मध्ये तुम्हाला जय मिळवून देतो. तुम्हाला 300 लोकांकरवी हे मिद्यानी लाखो लोक जे तुमच्या समोर आहेत ना, ललकारत आहे तुम्हाला, ते 300 लोकांकरवी तुम्हाला जय मिळवतो. मी सांगतो त्याप्रमाणे करायचं. या रात्री तुम्हाला घडे घ्यायचे, घडे म्हणजे तुम्हाला दिवट्या घ्यायच्या आणि तुम्हाला रणशिंग घ्यायचे. हे रणशिंग घेऊन तुम्ही माझ्याबरोबर चला, ज्याप्रमाणे मी करेन त्याप्रमाणे तुम्हाला करा. आता 300 लोकांना ऐकू शकतात, 10,000 1000 लाखो घेतले त्याचा काय उपयोग होणार नाही. आणि परमेश्वराला हे दाखवून द्यायचं होतं, 300 लोकांमध्ये मी तुम्हाला जय मिळवतो, म्हणजे तुम्ही कमी आहात यातून तुम्हाला जय मिळणार. कमी आहात म्हणजे तुम्ही जास्त असले तर तुम्हाला स्वार्थ असतो, अभिमान असतो की आमच्याकडे पुष्कळ आहे, आमच्याकडे लोक आहेत, त्यामुळे आम्ही सहज जय मिळवू शकतो. तसं नसावं जीवनामध्ये. परमेश्वराला या ठिकाणी दाखवून द्यायचे गिदोनाला आणि तुम्हा आम्हाला, की 300 लोक घेऊन चल, संगती गड्या घेऊन चल. गडे म्हणजे दिवटे असतात, दिवा असतो आणि त्याच्यानंतर रणशिंगे हातात घ्या आणि मी सांगलं त्याप्रमाणे तुम्ही करायचं. त्या रात्री ते लोक गेले. मध्यरात्री झाल्यानंतर गिदोन त्यांना म्हणाला 300 लोकांना की जे तुम्हाला आवाज करायचा आहे, जे तुम्हाला जयघोष करायचं आहे, जे तुम्हाला बोलायचं आहे, तर तुम्ही मी जे म्हणतो त्याप्रमाणे म्हणून बोला. गिदोनाचं परमेश्वराचं जे, गिदोनाचं जे, असं तुम्हाला बोलायचं. परमेश्वराची तलवार, गिदोनाची तलवार, ज्या तुम्ही सांगा त्यावेळेसच बोलायचं तुम्ही आणि एकसारखा खूप मोठा आवाज येईल याप्रमाणे. आणि त्यानंतर त्या रात्रीचे लोक गेले तिकडे आणि त्या लोकांच्या समोर उभे राहिले. हातामध्ये एका हातामध्ये डाव्या हातामध्ये दिवट्या घेतल्या, उजव्या हातामध्ये रणशिंगे घेतले आणि गिदोनाने ही रणशिंगे फुंकली. त्याप्रमाणे 300 लोकांनी ती रणशिंगे फुंकली. पहा, या ठिकाणी फार महत्त्वाचं पाहिजे. आणि डाव्या हातामध्ये दिवट्या आहेत त्या त्यांनी फोडायला लावल्या. दिवट्यामध्ये प्रकाश आहे. आणि याप्रमाणे त्या रात्रीबाईंनी गिदोनाने सांगितलं बरोबर, रणशिंग्या 300 लोकांनी फुटले. खूप आवाज आला रणशिंगाचा, कारण शांतता असते. रात्रीच्या मध्यरात्रीवरही घटना होत होती. इतका आवाज मिद्या लोकांनी ऐकला. रणशिंगे फुटले, डाव्या बाजूने दिवट्या फोडल्या आणि ज्याच्या दिवट्या फुटल्या तसा त्यातून प्रकाश बाहेर आला. आता हा प्रकाश बाहेर जसा आला तसा विद्या लोकांनी पाहिलं की अरे एक तर खूप मोठा उजेड झाला, खूप मोठा प्रकाश झालेला आहे. ही लोक खूप आहेत, आपल्यापेक्षा जास्त लोक आहेत, आपल्यापेक्षा जास्त लाखो लोक आहेत असं त्यांना वाटलं. ते घाबरले आणि ते पाठीमागे पळू लागले. त्यांनी ते जे ठिकाण आहे ते सोडून पळू लागले. आणि त्याप्रमाणे गिदोनाने आपले 300 लोक त्यांच्या अंगावरती सोडून दिले. आणि हे 300 लोक त्यांच्या पाठीमागं जोर जोरामध्ये आवाज केला, परमेश्वराचा जय, गिदोनाचा जय, परमेश्वराची तलवार, गिदोनची तलवार, असे म्हणत रणशिंग मुकेल आणि दिवट्या ज्या पुढं पुढं त्यांचे माग गेले आणि ते सर्व लोक पळून गेले. कमीत कमी लोकांमध्ये लाखो लोकांवरती आम्ही कमी आहोत, आम्ही एकटे असे आहोत देवाच्या रात्री.
ती सुवार्थ आम्हाला सांगण्याचं या ठिकाणी तनपोल आणि गिदोनाला जे जय म्हणून दिलं त्याप्रमाणे परमेश्वर आम्हाला दाखवून देतो. तुम्ही कमी आहात, या जगामध्ये तुम्ही कमी आहात. सर्वच विश्वासापैकी तुम्ही एकटे असे विश्वास असले पाहिजे की तुम्हाला तारण मिळणार आहे, परंतु तुमची सेवा तशी प्रखर असणं गरजेचं आहे. त्या ड्युट्या म्हणजे प्रकाश आहे. मानवी बंधने सर्व तुटली पाहिजे. मानवी बंधनं म्हणजे काय आहे? संपत्तीमध्ये मानवी बंधनं खूप येतात, खूप असतात. खूप काही आमचे नियम असतात कुटुंबामध्ये म्हणा, आपल्या आप्तजनांबरोबर, आपल्या प्रियजनांबरोबर खूप काही आपले खूप खूप काही गोष्टी असतात. आम्हाला असं करायचं आहे, आम्हाला संपत्ती करायची, आम्ही असे करणार आहोत, आम्ही इथं गुंतवणार आहोत, इथे आम्ही प्लॉट, म्हणजे संपत्तीसाठी खूप काही बंधनं मानवाच्या जीवनामध्ये सुवार्थेसाठी अडखळण म्हणून आहे. अडखळण म्हणून वचन असं आहे, मानवी बंधन तुटले पाहिजे, मानवी बंधन तुटले पाहिजे, ज्याप्रमाणे त्या ड्युट्या तुटल्या गेल्या आणि त्यातून प्रकाश झाला. देवाला दुसरी महत्वाची गोष्ट पूर्णपणे समर्पण झालं पाहिजे. त्या 300 लोकांनी गिदोनाला येऊन विचारलं नाही. लाखो लोक तिकडे आहेत, तू म्हणतो आम्ही करतो, पण ते लोक आमच्यावरती आलेत, आम्ही मरून. तर परमेश्वराला यातून काहीतरी महत्त्वाचं दाखवून द्यायचं होतं. कमीत कमी लोकांमध्ये मी स्वार्थ करणार, कमीत कमी लोकांमध्ये मी तुम्हाला जय मिळवून देणार. मानवी बंधने तुटले पाहिजे. कौटुंबिक गोष्टीचे प्रश्न आहेत नाही तुटले गेले पाहिजे. कुटुंबीचा विचार नेहमी करत राहणं, स्वार्थाकडे दुर्लक्ष करणं, हे मानवी बंधन आहेत, ते तुटून गेले पाहिजे. सर्व मंदिरात असणं गरजेचं आहे. घर एकच सांभाळतो आणि बाकीचे मंदिरामध्ये आहेत, ही सुवार्ता नाही, ही सेवा नाही. म्हणून म्हटले मानवी बंधने तुटले गेले पाहिजे. ती चर्चला आले, अंकल कुठे? अंकल बाजाराला गेले. म्हटलं आजी असं कसं काय? सकाळी बाजार मिळतो म्हणून का? मग मंदिराची वेळ पण दिली, आठवड्यातून एकदा सोमवारी जाऊन बाजार करायला सांगा अंकलला. अंकल चर्चमध्ये असले पाहिजे. मुलगा कुठे? मुलगा नाही आला, झोपला अजून, रात्री उशिरा आला होता कामावरून. दुपारी झोपू द्या, चर्च संध्याकाळी झोपू द्या, आहे पूर्ण खूप वेळ, पण देव तुम्हाला 1.5-2 तास मागतो इकडे. मानवी बंधन तुटले गेले पाहिजे. संपत्ती जी येणार ती सुवार्थ सांगण्यासाठी, कारण आम्हाला या जगतामध्ये हिरा म्हणून ठेवलेला आहे. हिरा होता, हिरा जगतामध्ये, आणि हिरे आम्ही स्वार्थासाठी पूर्णपणे देवाला समर्पण, पूर्ण कुटुंब देवाला समर्पण झालं पाहिजे, आणि मग सुवार्थ ही तेजस्वी बनते. सन कोण म्हणतो, आम्हावर संकटे खूप आले सुवार्थेसाठी, आम्हावरती संकटे खूप आले सुवार्थेसाठी, परंतु आमचा कोण मारा झाला नाही. कोण मारा होतो म्हणून, कारण कोण मारा हाच आहे की खूप काही प्रश्न आमचे कौटुंबिक प्रश्न, त्याला कोण मारा हा शब्द आहे. मग आम्ही घोटाळ्यात पडतो, त्याचं उत्तरच आम्हाला मिळत नसतं. घोटाळ्यात पडतो, तिथेच असतो आम्ही, त्याला म्हटलेले घोटाळ्यात पडतो. सण कोण म्हणतो, संकट आले, कोण मारा झाला, घोटाळ्यात पडलो, पण आमचा नाश झाला नाही. देवाने, प्रभूने आम्हाला उत्तर दिलं नाही असं कधीच झालं नाही. शत्रू आमच्या पाठीस लागले, परंतु देवाने आम्हाला शत्रूंच्या हाती दिलेलं नाहीये. विद्याने लोकांवरती चढाई करून गेला, फक्त 300 लोकांना घेऊन. जास्त लोक दिले असते तर गिदोन म्हटला असता, तू परमेश्वर काय बोलतो, माझ्याकडे देखील लाखो सैन्य आहे, माझ्याकडे ज्ञान आहे, माझ्याकडे सर्व गोष्टी आहेत, शूरवीर माझ्याजवळ आहेत, त्यामुळे त्यांच्यावर तुम्ही जय मिळवेल. पण गिदोनाने फक्त ऐकत गेला. 300 लोक गेले त्याच्याबरोबर, ज्यांनी चाटून पाणी पिलं होतं कुत्र्याप्रमाणे, त्या लोकांचीच निवड झाली. कमीत कमी लोकांमध्ये सुवार्थ हे अधिक झाली पाहिजे. म्हणजे व्यक्तिगत सुवार्थ याला महत्त्वाचं स्थान आहे देवराज्यामध्ये. ज्या करता म्हणून संत पौल म्हणतो, आमचा खूप काही कोण मारा झाला, परंतु आमचा नाश झाला. शत्रू आम्हावरती आले, परंतु आम्ही शत्रूच्या हाती सापडलो. आजूबाजूला शत्रू काय प्रॉब्लेम्स आले, एक प्रॉब्लेम नाश होणार नाही. आम्ही शत्रूंच्या हाती जाणार नाही. आम्ही पडलो तरी आम्हाला तो उचलतो.
आम्ही पडलो तरी आम्हाला तो उचलतो, त्याच्या हात तो देतो. म्हणून तो स्तोत्रकर्ता म्हणतो, धीर धरून मी परमेश्वराची वाट पाहिली, त्याने हात मला आपल्या हातामध्ये दिला आणि मला वर काढलं. नाशातून, ठाकीतून, दलिलीतून मला तुम्ही बाहेर घेतला आणि स्थिर असं खडकावर मला उभं केलं. आम्ही पडलो तरी आम्ही पुन्हा उठलेलो आहोत. तर म्हणतो, मी तर कित्येक वेळेस स्वार्थ सांगत असताना मला शत्रूंनी, माझ्या लोकांनी माझे हाल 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 केले. मी जखमी झालो तर मी बरावलो, तरी मी बरावलो. परमेश्वराच्या राज्यामध्ये ज्यावेळेस कसोटी येतात, परीक्षा होतात, अनेक प्रॉब्लेम्स असतात, अनेक आपत्ती जीवनामध्ये येते, निराशमय जीवन येतं, त्यावेळेस ही परीक्षा म्हणजे देवाचे हेतू धोरण आम्ही जाणून घेतले पाहिजे. याकरता काहीतरी राहिलंय, काहीतरी चुकत आहे, काहीतरी कमी पडत आहे. तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. स्वार्थासाठी देवाकडे काहीतरी राहतंय, देवाचे हेतू माहीत नाही, देवाचं धोरण हे जाणून घेत नाही. पूर्ण समर्पण म्हणजे तिन्ही गोष्टी, देवाचे विचार आम्ही जाणून घेतलं पाहिजे. काय देवाचं धोरण काय, का मला प्रार्थनेचं उत्तर मिळेल. तर मी कमी पडतो देव राज्यामध्ये, मी धावा करतो, देव माझी प्रार्थना ऐकत नाही. आणि स्तोत्रकर्ता तो म्हणतो 138 वचनामध्ये, मी धीर धरून परमेश्वराची प्रार्थना केली आणि त्यांनी माझी प्रार्थना ऐकलेली आहे. त्यांनी माझी प्रार्थना ऐकलेली आहे, योग्य वेळेला त्याचं उत्तर देणार आहे. म्हणून तो धीर हा शब्द त्या ठिकाणी, ज्यावेळेस मला पाहिजे त्यावेळेस परमेश्वर माझ्या प्रार्थनेत मला उत्तर देणार आहे. इतका विश्वास त्याला आहे. म्हणून तो म्हणतो, वाट पाहिजे, वाट. आम्ही वाट पाहत नाही, लगेच आमची संपत्तीची, म्हणजे जी संपत्ती आपल्याकडे आहे ना, जगिक जीवनाची संपत्ती म्हणतो मी. जगिक जीवनाची संपत्ती म्हणतो मी, डॉलर्स, पैसे आणि बिल्डिंग आणि काय शेत वगैरे, जमीन, हे अशी मी म्हणत नाही. संपत्ती म्हणजे देवाच्या राज्याविषयी असलेली संपत्ती. याला अडचण काय येतं, का कोण मारा होतो, का घोटाळ्यात आम्ही पडतो, का मानवी बंधनामध्ये आपण आणतो, याचा विचार म्हणजे उत्तर मिळत नाही. तर देवाचे धोरण, देवाचे हेतू आणि देवाची असली योजना माझ्या जीवनाकरता काय, हे आम्ही जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि संत पौल म्हणतो, विश्वासणाऱ्यांच्या जीवनात, त्याच्या सेवकाच्या जीवनात, त्याच्या भक्तांच्या जीवनामध्ये सतत मरण आहे. मरण म्हणजे मी ते मरण म्हणत नाही की देवा तिकडे दिला कब्रस्थानात, त्याविषयी मी म्हणत नाही. संत पौल देखील ते मरण म्हणजे स्वतःला मरून घेणं, मारून घेणं, टाकून देणं, काहीच होत नाही, काहीच उत्तर मिळत नाही, याला म्हटलेलं आहे मरण. ते कब्रस्थानाचं मरण मी म्हणत नाही, आणि संत पौल देखील म्हणत नाही. सतत मरण विश्वासाच्या जीवनामध्ये आहे, त्या गोष्टीचं मरण आहे. जिथं ओढाला पैशाला, जगिक जीवनात, त्याला मरण म्हणतात. त्याकरता ते मरतात. सतत मरण असावं, देव राज्याविषयी सतत मरण असावं. येशू ख्रिस्ताचे हाल झाले, येशू ख्रिस्तावरती आरोप लादण्यात आले, येशू ख्रिस्ताचा छळ झाला, येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर मारलं, त्याच्या शरीराचे हाल हाल करण्यात आले, कित्येक वेळा त्याला आरोप लादण्यात आले, कित्येक वेळा तिची नालास्ती केली, कित्येक वेळा त्याला खाली पाहायला चावलं, परंतु येशू ख्रिस्ताने ते सर्व सहन केलं. रोजचं म्हणणं, नेहमीच मरण, याविषयी आम्ही पाहतो की येशू ख्रिस्ताचं जीव आहे. जे काय करतो, परुषशास्त्री समोर उभे, जे काय चमत्कार केले, परुषशास्त्री म्हटलं तुम्ही हे चमत्कार करून आम्हाला, हे काय तुम्ही सैतान करता, हे तुम्ही भूत आणि सैतानाच्या सहाय्याने करता, बाद तुमच्या सहाय्याने तुम्ही हे कार्य करता. कित्येक गोष्टी येशू ख्रिस्तानी केल्या, शब्दात दिवशी तुम्ही हे काम करता. तुमचे शिष्य ऐकत नाही, चिन्ह करून तुम्ही दाखवा. चांगलं सर्व काही करत असताना, देव राज्याचे स्वार्थ सांगत असताना, चिन्ह चमत्कार करत असताना कितीतरी प्रश्नांचा भडीमार आणि आरोप त्याच्यावरती होते. याला म्हटले सतत मरण. जास्त छेड, जास्तीत जास्त छळ, जास्तीत जास्त परीक्षा, जास्तीत जास्त कोण मारा, तेवढीच मंडळीची वाढ आहे असं म्हणते. माझ्या जीवनाची वाढ, तुमच्या जीवनाची वाढ, आणि ती आध्यात्मिक वाढ, सतत मरण. येशू ख्रिस्त काय म्हणतो,
योहान सुवर्तमान 12 अध्याय 24 आणि 25 वचने पहा, या ठिकाणी आपण वाचूया. योहान सुवर्तमान याचा 12 अध्याय काय वचन आहे? मी तुम्हाला कधी सांगतो, गव्हाचा दाणा जमिनीत पडून गेला नाही तर तो एकटाच राहतो आणि मेला तर निष्फळ पीक देतो. जो आपल्या जीवावर प्रीती करतो तो त्याला मुकेल, आणि जो या जगात आपल्या जीवाचा द्वेष करतो तो त्याचे सार्वकालिक जीवनासाठी रक्षण करेल. प्राण्यांचं मांस खाणं, नॉनव्हेज म्हणतात त्याला, नाही का? आणि आम्ही मटन मांस खातो, फिश खातो. मांस खाणं म्हणजेच एखाद्या प्राण्याचं मरण आहे, तो मारला तर मला खायचं. माझ्यामुळे एखाद्या चिकन कोंबडी मरतं, माझ्यामुळे एखादा मासा मी खातो तो मासा मरतो. प्राण्यांचं मरण होतं, त्यामुळे आम्ही मग मांस खातो किंवा एक प्राणी दुसऱ्या प्राण्याला मारतो आणि तो त्याचं मांस खातो आणि तो मरतो. ख्रिस्ती विश्वासाने जे होऊन गेले आणि जे आता पण आहेत, येणाऱ्या दिवसामध्ये देखील असतील, जे रक्त साक्षीचे रक्त जे आहे, प्राण्यामधून रक्त बाहेर येतं. म्हणून त्याला म्हटलं, ख्रिस्ता करता जे स्वार्थ सांगण्यासाठी जे मरतात त्यांना रक्त साक्षी म्हणतात. ते रक्त साक्षी ख्रिस्ता करता जे मरतात. आणि त्यांचं रक्त हे काय आहे तर मंडळीसाठी बीज आहे. म्हणून इथं प्रभू येशू ख्रिस्त म्हटला, गव्हाचा दाणा जमिनीत पुरला गेला. रक्त साक्षीचं रक्त मंडळीचं बीज आहे. इतके मेले मणिपूर, छत्तीसगडमध्ये तेवढी सुवार्थ जास्त झाली. आपलं तर हे गणितच आहे. जिथं जास्त हाल छळ, जिथं मरण आहे, तिथं मंडळीची वाढ ही होणार. असंच गणित आहे, असंच अकाउंटेबल आहे. जेवढे मरणार त्यानंतर त्याच मंडळीमध्ये ते बीज मिळणार. बीज हे रोवलं जाणार आणि मंडळीची अधिक वाढ होतात. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने काय म्हटलं की गव्हाचा दाणा जमिनीत पुरल्याशिवाय, जमिनीत गाडल्याशिवाय त्याला अंकुर येणार का? नाही. त्याला कोण फुटणार का? नाही. जोपर्यंत गव्हाचा दाणा मरत नाही तोपर्यंत त्याला कोण फुटणार नाही, त्याला पीक येणार नाही, त्याला पालवी फुटणार नाही. तर मरणं गरजेचं आहे. तो गाडला जाणं हे महत्वाचं. नाही गाडला गेला तर तो जमिनीवर तसाच राहील आणि मग काय होईल त्याचं नाश. पक्षी येणार ते उचलून घेऊन जाणार. पेरणी करायच्या दाखल्यामध्ये आहे, आलं पक्ष्याने ते वाटेवर पडलं तर म्हणून आलं पक्ष्याने ते खाऊन टाकलं, घेऊन गेला. तिथं बीजच नाही, ते जाणच नाही. मग कसं सुवार्थ म्हणा, कसं वचन मिळणार लोकांना? जोपर्यंत गव्हाचा दाणा गाळला जात नाही तोपर्यंत तो पीक देऊ शकत नाही. आणि पुढे प्रभू येशू ख्रिस्त म्हणलंय 25व्या वचनामध्ये, जो कुणी त्याला मुकेल, कोणासाठी? ख्रिस्तासाठी, त्याला सार्वकालिक जीवन हे मिळणार. आणि जो कुणी स्वतःसाठी, स्वतःकडे पाहिल, त्याग करणार नाही, स्वतःकडे जीवन जगेल, स्वतःसाठी त्याचं जीवन असेल, म्हणजे तो ख्रिस्तासाठी मरत नाही, मंडळीसाठी मरत नाही, तर तो सार्वकालिक जीवनासाठी तो आशीर्वादाला भुकेल, त्याला मिळणार नाही, कारण त्याचा नाश मग. जो मरतो ख्रिस्तासाठी तोच जगतो सार्वकालिक जीवनाकरता. मरणं हे महत्वाचं. मी परत म्हणतो, कब्रस्तानाचं मरण मी म्हणत नाही. मरण ते आध्यात्मिक जीवनात स्वार्थीचा,
संपत्ती ही आमची. आम्ही हिरेत असतो, आम्ही चमकणारे हिरे आहोत. म्हणून आम्ही कसे आहोत, आम्ही दीन आहोत, दुबळे आहोत, धोबड आहोत. मडक्याप्रमाणे मडक्याची उपमा दिलेली आपल्याला संत संपत्ती. आणि ही संपत्ती आपली आहे त्या दृष्टीने. म्हणून ही संपत्ती आम्ही कशी ठेवणार, कशी आम्ही देवाला देवराज्यामध्ये सादर करतो. जो कोणी स्वतःकडे पाहत राहील आणि त्याला मुकेल त्याचा नाश निश्चित आहे. परंतु जो काही स्वतःला सर्व काही ख्रिस्तासाठी देईल त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. आणि म्हणून संत पौलाने आपला पेत्राने जे उत्तर दिलं होतं की आपण देवाचे पुत्र ख्रिस्त आहात, त्या गोष्टी त्याला लगेच म्हटला सार्वकालिक जीवनाचे सर्व आशीर्वाद करा. जे काय तू इथे मोकळं करशील ते स्वर्गात मोकळे कर. जे ते तू बांधशील, मंडईला बांधणं आहे. मला म्हणायचं या ठिकाणी बांधणं म्हणजे काय बांधणं? बिचारा बाळ विस्तारा बांधणं ते नाहीये, घर बांधणं ते बांधणं नाहीये. बांधणं म्हणजे मंडईला बांधणं आहे. म्हणून प्रभू म्हटला मी तुझ्याद्वारे मंडळी स्थापन करेल, तुझ्याद्वारे मंडळी मी रचणार आहे. तुला खडक असं म्हणतील. मंडईला एकत्र करून मंडईला बांधणंच आहे. जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स तू काय करशील ते मोकळे करशील, जे काय तू त्यांना बंधन तू मुक्त करशील ते स्वर्गामध्ये देखील देवदूत ते मान्य करतील. ज्या मी ते बांधू स्वर्गात बांधू, जे ते मोकळे करू ते स्वर्गात देखील मोकळे करू. आणि हे सार्वकालिक जीवनाचे आशीर्वाद आम्हाला संत पौलाने सांगितलं. संपत्ती आमची संपत्ती सुवार्थ असते. ज्याला वरदान आहे, ज्याला दान मिळालेलं आहे, ज्याला पवित्र आत्म्याच्या दानाद्वारे ज्याला सुवार्ता मिळाली, सेवा मिळाली आहे, त्यांनी ती सुवार्ता केलीच पाहिजे. ना आम्हामध्ये असलेला जो हिरा जो आहे ना तो आम्ही बघितला पाहिजे. तो हिरा मला चमकतो का तो दडला गेलेला आहे. आणि पौलाने म्हटलं नैसर्गिकाच्या पत्रामध्ये 5व्या अध्यायामध्ये की आत्म्याचा नाश करू नका. आत्म्याचा नाश नको. आत्म्याला भिजवू नका. आत्मा आमचा पेरता असला पाहिजे. आत्मा आमचा नेहमी सदैव पुढं असला पाहिजे. आमचा आत्मा सुवार्थेसाठी पुढं असला पाहिजे. आमचा आत्मा इतर सर्वांना एकत्र करण्यासाठी असला पाहिजे. आमचा आत्मा देवाला संतुष्ट करण्यासाठी असला पाहिजे. आत्म्याला संदेशाचा धिक्कार करू नका. निरंतर प्रार्थना करा. निरंतर प्रभूच्या सेवेमध्ये असता. पण पौलाने ज्याप्रमाणे म्हटलं त्याप्रमाणे आम्हाला प्रभू येशू ख्रिस्त देखील गव्हाचा दाणा मेल्याशिवाय तो पीक देणार नाही. मानवी बंधनातून मुक्त होणं याला म्हटलेलं आहे की ते सर्व गोष्टी काय करायच्या, बाजूला टाकायच्या, बाजूला ठेवायच्या आणि ख्रिस्तासाठी मरत राहायचं, ख्रिस्तासाठी जीवन देत राहायचं. त्याला अंकुर फुटेल, त्याला पालवी फुटेल, अनेक जण देवराज्यामध्ये येतील. प्रभू येशू ख्रिस्त देखील हिरा म्हटलेला आहे. आणि देवाचं पात्र पवित्र पात्र येशू ख्रिस्त आहे. आम्ही देखील ते मडके आहोत. आम्ही देखील ते फांड आहोत. आम्ही देखील दीन दुबळे आहोत. आम्ही देखील ओझ्यांनी भरलेले आहोत. आम्ही देखील कष्टामध्ये आहोत. त्याला माहिती आहे, त्याला माहिती आहे. ख्रिस्ताला हे सर्व माहिती आहे. आणि म्हणून तो म्हणतो अहो कधी आणि बारका जेव्हा तुम्ही सर्व मजकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. जगातील गोष्टीसाठी विसावा दिला, स्वार्थासाठी विसावा देणार नाही. स्वार्थ आम्हाला करायचा, आम्हाला स्वार्थ सांगण्यासाठी आमच्याकडे असलेली संपत्ती स्वार्थ आम्हाला सर्वांना प्रभू करो की वचनाला आशीर्वादित करो. सर्व मान सन्मान करू सदा सर्वदा प्रभूला असतो. यावेळेस आपण दानार्पणाकडे जाऊया. दानार्पण होत असताना जुन्या पुस्तकात क्रमांक 102 आणि नवीन पुस्तक क्रमांक 43 हे आपण गाणार आहोत. तन मन धन प्रभू प्रवचन.
सा